अतूट प्रेम चॅप्टर 13. हो, मीच सांगितलं. सायली पटकन बोलून गेली. तिच्या मनात पश्चात्ताप दाटून आला. तिने आपली जीभ चावली. अरे रे. मिहीरच्या चेहऱ्यावरचा गमतीचा भाव पाहून सायलीला मोठ्या अपमानाची तयारी ठेवावी लागली. मिहीर आणि ती लवकरच घटस्फोट घेणार होते. लावण्या हीच मिहीरचे सर्वस्व होती. त्यामुळे मिहीर आता तिला नाकारणार नाही याची खात्री होती. पाहिलंस ना, मिहीर, तिने कबूल केलं. अचानक ज्योती बोलता बोलता थांबली. मिहीरने आपलं सूटचं जॅकेट काढून सायलीच्या खांद्यावर टाकलं. तेव्हा तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. सायलीला ज्योती इतकंच आश्चर्य वाटलं. तिला अपेक्षा होती की मिहीर तिच्यावर रागावेल, पण त्याऐवजी तो समाधानाने हसत होता. मिहीरचं जॅकेट तिच्यासाठी खूपच मोठं होतं. ज्यूसने तिचे कपडे भिजले होते, ज्यामुळे तिचे शरीर कपड्यांखालून दिसत होते. मिहीरला जेव्हा लक्षात आलं की त्याचं लक्ष भटकत आहे, तेव्हा त्याने नजर फिरवली आणि मग जॅकेटचं बटन लावलं. त्याची बोटं नाजूक आणि सुंदर होती आणि त्याची हालचाल कुशल आणि संदिग्ध होती. सायलीचे कान लाजेने लाल झाले आणि तिचं हृदय ढोलासारखं धडधडू लागलं. मिहीर! एका उंच आवाजाने शांतता भंगली. ज्योतीचे डोळे बाहेर येत होते. ती ओरडली, ही वाईट बाई तुला भुरळ घालण्याचा प्रयत्न करतेय. तिच्या जाळ्यात अडकू नकोस. हे ऐकून मिहीर मागे वळला आणि सुरक्षारक्षकांना आदेश दिला, तिला बाहेर फेका. ज्योतीला तिच्या कानांवर विश्वासच बसला नाही. कोणाला बाहेर फेकायचं? तिला? मिहीर तिला बाहेर फेकणार होता? मिहीर, तुझ्याकडून काहीतरी चूक झालीये ना बोलण्यात? तुला सायलीला बाहेर फिरायचं होतं आणि मला नाही, बरोबर? ज्योतीने अविश्वासाने विचारले. ज्योतीला अजूनही विश्वास बसत नव्हता. तिला वाटलं मिहीरचा अर्थ सायलीला बाहेर काढण्याचा आहे, तिला नाही. दोन्ही सुरक्षा रेकलेसांना ज्योतीचा राग आला होता. त्यामुळे हा आदेश अगदी योग्य वेळी त्यांना मिळाला होता. ते दोघेही तिच्या दोन्ही बाजूंना उभे राहिले. मिस नाईक, कृपया इकडे या. तुमचे घाणेरडे हात माझ्यापासून दूर ठेवा. ज्योतीने त्यांचे हात झटकले आणि मिहीरकडे अविश्वासाने पाहिलं. मिहीर, तू माझ्यासोबत असं कसं करू शकतोस? तू मला या नालायक बाईसाठी बाहेर फेकतोयस? तिच्या ओरडण्याने मिहीरचा राग आणखी वाढला. त्याचे डोळे लेझरप्रमाणे चमकत होते. मिहीरने सुरक्षारक्षकांना खडसावलं. कशाची वाट बघताय तुम्ही? बाहेर फेका हिला. हे ऐकून त्यांनी ज्योतीच्या हातांना पकडलं आणि तिला ओढत बाहेर नेलं. ज्योतीने हातपाय झाडले आणि जोरजोरात किंचाळली. पण तिने कितीही प्रयत्न केला तरी ती सुटू शकली नाही. थांबा तिथेच. अचानक वरून एक खणखणीत आवाज ऐकू आला. सर्वांनी वर पाहिलं आणि ज्योतीची आई कांचन नाईक पायऱ्या उतरताना दिसली. कांचनने धावत येऊन एका रक्षकाला लाथ मारली. तुम्ही आंधळे आहात का? माझ्या मुलीशी असं वागण्याची तुमची हिंमत कशी झाली? त्यांनी संतापून विचारले. ज्योती आपल्या आईला पाहताच आणखीन जोरात रडू लागली. आई, या नालायक बाईमुळे हे सगळं झालं. कांचनने सायलीकडे वळून पाहिलं. ती ऐकून होती की या तरुणीने एकदा केशव यांचा जीव वाचवला होता आणि तेव्हापासून ती त्यांच्याभोवती फिरत होती. केशव थोड्याच वेळात खाली आले. हा गोंधळ पाहून त्यांनी आपली काठी संगमरवरी फरशीवर जोरात टेकवली. कांचनने केशव यांची उपस्थिती लक्षात येताच दयनीय चेहरा करत तक्रार केली. केशवराव, कृपया आमच्यासाठी हस्तक्षेप करा. ही बाहेरची बाई इथे आली आणि माझ्या मुलीशी वाईट वागली. तुम्ही तिला ज्योतीसाठी शिक्षा दिली पाहिजे. असं म्हणत कांचनने ज्योतीला चिमटा काढला. ज्योतीने लगेच संकेत घेतला. ती इतक्या जोरात रडली की तिचा श्वासच बंद पडेल असं वाटलं. तुझे मगरीचे अश्रू वाचव, मिहीर थंड स्वरात म्हणाला. मिहीरचा चेहरा भयंकर होता, ज्याने ज्योती तात्काळ गप्प बसली. आता पडलेली शांतता जीवघेणी होती. कांचनला जेव्हा कळलं की गोष्टी तिच्या बाजूने जात नाहीत, तेव्हा ती मिहीरकडे वळली. मिहीर, ज्योती तुझी आत्ते बहीण आहे. तू बाहेरच्या बाईला तिच्यावर अन्याय करण्यास कशी मदत करू शकतोस? काय झालं? केशव यांचा थंड आवाज यावेळी ऐकू आला. मिहीरने थोडक्यात सांगितलं. ज्योतीने सायलीवर जीव ओतला.
तेव्हाच केशव यांना सायलीची अवस्था लक्षात आली. तिच्या केसातून पिवळं द्रव टपकत होतं. त्यांचा चेहरा तात्काळ काळवंडला. केशव यांच्या चेहऱ्यावरील बदल कांचनच्या लक्षात आला नाही. ती ज्योतीचा बचाव करत राहिली. तिच्यासोबत असंच व्हायला हवं. तिने ज्योतीचा अपमान केला असावा. होय, या नालायक बाईने तिची मर्यादा ओलांडली. ज्योतीनेही आपल्या आईला साथ दिली. मिहीरने ज्योतीकडे रागाने पाहिलं. हे पाहून ती तिच्या आईमागे लपली. मिहीरचा राग वाढण्याआधी केशव यांनी आपली काठी कांचन आणि ज्योतीकडे रोखली आणि गरजले, तुम्ही दोघींनी आत्ताच इथून बाहेर जा. केशव रागाने पेटले होते. त्यांचा हात थरथरत होता. त्यांनी त्यांच्याकडे रागाने पाहिलं. त्या दोघींची उपस्थिती त्यांना घृणास्पद वाटत होती. सायलीला त्रास देण्याची त्यांची हिंमतच कशी झाली? त्यांनी पुन्हा फरशीवर काठी टेकवली आणि जाहीर केलं, आजपासून तुम्ही कधीही या घरात पाऊल ठेवायचं नाही. कांचनला तिच्या कानांवर विश्वासच बसला नाही. शेवटी केशव नेहमी आपल्या नातवंडांना खूप प्रेम द्यायचे. त्यांनी कधीही कोणावर आवाज उंचावला नव्हता. तर अशी घोषणा तर दूरच. या क्षणी कांचनला कळलं की तिने मोठी चूक केली आहे. ती खाली बसून दया मागणार होती, पण सुरक्षा रक्षकांनी तिला ती संधी दिली नाही आणि ओढलं. काही वेळातच कांचन आणि ज्योतीला कचऱ्याच्या पिशव्यांसारखं घराबाहेर फेकलं गेलं होतं. घरात पुन्हा शांतता नांदू लागली. केशव सायलीकडे चालत गेले आणि म्हणाले, याबद्दल मला खेद आहे सायली. मी ठीक आहे आजोबा. सायली, जा आणि कपडे बदल, नाहीतर तुला सर्दी होईल, केशवने काळजीने म्हटले. केशव यांनी सायलीसाठी एक खोली राखीव ठेवली होती आणि कपाटात नवीन कपडेही ठेवले होते. कपडे बदलून सायली खाली परतली आणि केशव यांच्यासोबत जेवण करायला बसली. ती आणि मिहीर टेबलावर शेजारी शेजारी बसले होते. जेव्हा सायलीचं आवडतं चिकन सूप सर्व्ह केलं गेलं तेव्हा मिहीरने तिच्या ताटात जास्त वाढलं. ही सौम्य कृती सायलीच्या लक्षात आली नाही. तिचं मन कुठेतरी हरवलेलं होतं. तिला सतत आठवत होतं की ज्योतीनं तिला सांगितलं होतं की मिहीर लावण्याला भेटायला गेला आहे. तू तिला का सोबत घेऊन गेला नाही? ज्योती खोटं बोलत होती का? या क्षणी सायलीला काहीतरी अचानक आठले. लावण्याची तब्येत खूप खराब आहे असं ती ऐकून होती. कदाचित ती अजूनही बरी झाली नसावी. हे एक तर्कसंगत कारण वाटलं, पण तिला वाटलं की मिहीर विचित्र वागत आहे. तिनं ज्योतीला त्यांच्या लग्नाबद्दल सांगितलं, याचा त्याला त्रास झाला नाही. सायलीला वाटलं की ती कदाचित जास्त विचार करत आहे. ज्योती लावण्याच्या जवळ आहे, त्यामुळे तिला लवकरच कळेल. कदाचित यामुळेच मिहीरनं तिला दटावलं नाही. ती विचारात हरवलेलं असताना अचानक तिच्या मांडीवर चिमटा बसला. आ! ती ओरडलीच. आश्चर्यचकित होऊन तिनं मिहीरकडे पाहिलं, तर तो आपलं सूप पीत होता. जणू त्यानं काहीच केलं नाही. हा माणूस काय करत होता? त्याचं डोकं ठिकाणावर आहे का? सायलीचं डोकं भणभणलं आणि तिचं हृदय वेगानं धडधडू लागलं. काय झालं सायली? केशव यांनी जेवण थांबवून काळजीनं विचारलं. मी काही नाही. गरम गरम सूप पिल्यानं तोंड थोडं भाजलं, एवढंच. सायलीनं हसत मुखानं सांगितलं, पण तिची मूठ टेबलाखाली घट्ट आवळली होती. ती तिच्या हृदयाची धडधड शांत करायचा प्रयत्न करत होती. थोडं थंड करून पी, चिकन सूप चांगलं आहे, आणखी घे, केशव म्हणाले. ठीक आहे. सायलीनं सुटकेचा निश्वास सोडला. पुढच्याच क्षणी तिनं मिहीरला खालच्या आवाजात म्हणताना ऐकलं, तू एकही चमचा सूप पिलं नाहीस. तुझं तोंड कसं काय पोळलं? क्षणभर ती अवाक झाली. तिला इच्छा झाली की मिहीरचं तोंड डक्ट टेपने बंद करावं. सायली त्याला समजावत म्हणाली, पिले मी सूप, तूच नीट पाहिलं नसेल. केशवने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, काहीही असो, तू ठीक आहेस याचा मला आनंद आहे. सुटकेचा मार्ग मिळताच सायलीने मिहीरला कुजबुजत विचारलं, तू काय करायचा प्रयत्न करतोयस? मिहीरने फक्त खांदे उडवले. त्याच्या ओठांवर एक स्मितहास्य होतं. चिडून सायलीने त्याला चिमटा देण्यासाठी हात पुढे केला, पण मिहीरने तो येण्यापूर्वीच पाहिलं. चपळाईने त्याने तिचा हात आपल्या हातात घेतला.
त्याच्या राकट तळहाताचा स्पर्श सायलीला जाणवला, जेव्हा त्याने तिचा हात घट्ट पकडला. जणू एवढं पुरेसं नव्हतं, त्याने तिच्या मऊ तळहातावर आपल्या बोटांच्या टोकांनी रेषा काढल्या. याने तिच्या संपूर्ण शरीरात वीज धावून गेली. तिचं हृदय जोरात धडधडलं. सायली लाजली आणि मिहीरची आपल्या हातावरची पकड सोडवण्याचा प्रयत्न केला. पण त्याने तिचा हात आणखीन घट्ट धरला. ती त्याच्याकडे रागाने पाहू लागली. त्याच्या ओठांवरचं स्मितहास्य कायम होतं. तो आपलं जेवण खात राहिला. त्याचा चेहरा पाहणाऱ्या कोणालाही विश्वास बसला नसता की तो टेबलाखाली तिच्याशी छेडछाड करत आहे. त्याने तिच्या तळहातावर काही शब्द लिहिले. सायलीला त्याने काय लिहिलं हे समजलं नाही, पण तिला वाटलं की तो तिची चेष्टा करत असावा. तिचा चेहरा तात्काळ रागाने लाल झाला. हा संवाद थोडा प्रेमळ होता, पण सायलीला वाटत होतं की मिहीरला आता लावण्याची आठवण येत असेल. यावेळी सायलीच्या समोर बसलेल्या केशव यांना तिच्या चेहऱ्यावरचा बदल जाणवला. त्यांनी काळजीने विचारलं, "काय झालं सायली? तुझा चेहरा लाल का झालाय?"